डिअर प्लांट लवर, साकला लँडस्केपिंग मध्ये आपले स्वागत आहे। आम्ही लास्ट 35 वर्षापासून गार्डन डेव्हलपमेंट आणि मेंटेनन्स या क्षेत्रात आहे आणि याचाच उपयोग करून आम्ही एक नवीन कन्सेप्ट आणली आहे। त्याचे नाव आहे ॲट माय प्लेस। या कन्सेप्ट मध्ये आम्ही जे तुमच्या घरासाठी जे प्लांट्स लागतात त्याचे आम्ही तुम्हाला प्रॉपर अरेंजमेंट करून देतो आणि तिथं फक्त आपण जे रेग्युलर पॉट्स न वापरता त्यात आपण एक्झोटिक पॉट्स, डिफरंट पॉट्सचे शेप्स, डिफरंट प्लांट व्हरायटीज असा यूज करतो। सध्या मी जिथे उभा आहे तो एक लिव्हिंग रूम आहे आणि तिथे जर तुम्ही इथे बघितलं तर आपण वेगवेगळे कन्सेप्ट यूज करून आपण प्लांटची अरेंजमेंट केली आहे। जसं आपण स्टँड यूज केला आहे, स्टँडवर काही प्लांट्स ठेवले, तसंच काही याच्या टीव्हीच्या बिलो प्लांट्स ठेवले आहे आणि कॉर्नरला पण प्लांट्स ठेवले आहे। आणि हे जे प्लांट्स आम्ही ठेवलेले आहे ते नासाने रिकमेंड केलेले एअर प्युरिफायर प्लांट्स आहेत, जे तुमच्या ज्या वातावरणात जे हार्मफुल गॅसेस आहेत जसे कार्बन डायऑक्साइड, फॉर्मल्डिहाइड, बेन्झीन हे सगळे गॅसेस ऍब्झॉर्ब करते आणि आपल्याला मॅक्झिमम ऑक्सिजन देतात। आणि आम्ही फक्त ॲट माय प्लेस मध्ये तुम्हाला फक्त प्लांट्स देणार तर आहेच आम्ही, पण त्याच्यासोबत आम्ही तुम्हाला मार्गदर्शन पण करणार आहे। म्हणजे त्याचे नंतर मेंटेनन्स कसं करायचं आणि त्याचं प्रॉपर मेंटेनन्स पण आम्ही करणार आहे। तर तुम्ही नक्की एकदा ॲट माय प्लेसला व्हिजिट करा। नमस्कार फ्रेंड्स, आपण जो आता आम्ही जिथे उभा आहे ते किचन आणि डायनिंग रूम आहे। तर तुम्ही इथं बघितलं जसं पहिले आपण सांगितलं की ॲट माय प्लेस मध्ये आपण डिफरंट प्लांट्सचे अरेंजमेंट करतो। तर आपण जे सध्या किचन एरियामध्ये जर तुम्हाला बघितलं तर जर हा ओटा आहे तिथं आम्ही एक प्लांट ठेवला आहे, त्याचं नाव सॅफ्लेरा आहे। तसंच जे एअर प्युरिफायर प्लांट आहे ॲग्लोनिमाज आणि फिटोनिया या दोन्ही व्हरायटीज पण आपण प्रॉपरली अरेंज केला आहे। आणि तुम्ही जर बघितलं तर जे किचनचा जो कलर आहे तर त्या कलर कॉम्बिनेशनला यूज करून आम्ही हे प्लांटचं अरेंजमेंट केलं आहे आणि हे खूप मेंटेनन्स पण या प्लांटचं खूप कमी आहे। तसंच तुम्ही जर सेंटरला बघितलं तर आम्ही इथं टेबलच्या सेंटरमध्ये कॉर्ड्स ठेवला आहे इंडोर प्लांट, याचं नाव एन्थुरियम आहे। त्याला पण वर्षभर फुलं येतात आणि ही पण एक खूप चांगली व्हरायटी आहे। आणि इथं जर तुम्ही बघितलं तर आम्ही सिरॅमिकचा गोल्डन कलरचा पॉट यूज केला आहे इथं। तसंच जर तुम्ही वर बघितलं तर आम्ही जी सिलिंग आहे त्या सिलिंग मध्ये इंडोर प्लांटची अरेंजमेंट केली आहे आणि तिथं आम्ही हँगिंग प्रॉपरली व्हाईट कलरच्या हँगिंग पॉट्स मध्ये हँगिंग प्लेस केले आहे। तसेच याचा जो कॉर्नर आहे या कॉर्नरला आम्ही जो ॲग्लोनिमा आहे तो स्टँडवर आम्ही तो पॉट पुट केला आहे आणि तो पॉटची ही व्हरायटी पण खूप रफ आहे, म्हणजे याला पाणी पण खूप कमी लागतं या व्हरायटीला। आणि तसंच इथं आम्ही सॅन्सेवेरा यूज केला आहे। हे पण जे सॅन्सेवेरा आहे ते पण एअर प्युरिफायर प्लांट आहे आणि त्याच्यात एक 2-3 वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत सॅन्सेवेरामध्ये इथे। आणि तसेच आपण याच्यात काही सॅक्युलंटच्या पण व्हरायटी यूज केल्या आहे। तर हे जर आपण प्रॉपर कॉम्बिनेशन वापरलं यांचं तर आपण प्रॉपरली कॉम्बिनेशन करून प्लांट्सचं आणि पॉट्सचं तर आपण प्रॉपर हे यूज करून आपण तुमचं किचन आणि डायनिंग हॉल डेकोरेट करू शकता। तसंच तुम्ही जर मागं बघितलं तर इथं हे आहे बेसिन आहे आणि बेसिनच्या खाली आपण एक रेक्टँग्युलर पॉट मध्ये प्लांट्स अरेंज केले आहे। म्हणजे जो तुमचा जो एरिया आहे तो प्रॉपरली वेल डेकोरेटेड आणि दिसायला पण तो एरिया खूप चांगला दिसतो। तसेच जो बेसिन आहे त्याच्या कॉर्नरला पण आम्ही प्लांट्स स्टँड मध्ये ठेवले आहे। म्हणजे हा जो ॲट माय प्लेस कन्सेप्ट आहे हे नुसतं प्लांट्स आणि पॉट्स न ठेवता त्याला तुमचा जो इंटेरियर आहे, जो घराचा इंटेरियर आहे त्याला मॅच करून आणि ज्याला मेंटेनन्स खूप कमी लागतं या हिशोबाने आम्ही त्या प्लांटची तुम्हाला अरेंजमेंट करून देतो। तसेच हे आम्ही तुम्हाला नंतर मेंटेन पण करून देतो। म्हणजे ही वन टाइम ऍक्टिव्हिटी नाही आहे ही, तर याला प्रॉपर नंतर मेंटेनन्स पण लागतं, जे आम्ही तुम्हाला प्लांट्स घेतल्यानंतर आम्ही तुम्हाला ती देऊ। आपण जिथे उभे आहात आम्ही ही किड्स रूम आहे आणि हे किड्स रूम किड्सना खूप प्लांट्स आवडतात। म्हणजे लहान मुलांना प्लांटचं खूप आवड असते आणि त्यांना पण वाटतं आपण आपल्या रूम मध्ये प्लांट्स ठेवायला पाहिजे। तर त्यांना आम्ही विचार करून लहान मुलांसाठी आम्ही एक वेगळी अरेंजमेंट केली आहे। जसं तुम्ही बघितलं लहान मुलांना शिडी, लॅडर खूप आवडते, तर आम्ही लॅडर मध्ये प्लांटची प्रॉपर अरेंजमेंट केली आहे। आणि हे प्लांट्स पण असे आहे का यांना खूप कमी मेंटेनन्स लागतं आणि हे जे प्लांट्स आहे सगळे नॅचरल प्लांट्सचं आम्ही यूज केलेला आहे। तसेच जे टेबल रूम आहे किड्सचं टेबल रूम
की जो किड्सचा टेबल आहे त्याच्यावर पण आम्ही प्लांट्स अरेंज केले आहे. म्हणजे लहान मुलांना त्यांच्या टेबलवर पण प्लांट्स असले तर आवडतात. तर त्या हिशोबाने जो हा टेबल आहे त्याला पण आम्ही प्रॉपर स्टडी टेबलला प्रॉपर अरेंज करून प्लांट्स ठेवले आहेत. तर असं आपण डिफरंट प्लांट्सचा यूज करून आपण किड्स रूम पण डेकोर करू शकतो.